विद्यार्थी मित्र हो, आपण 8वी पास झालात, 9वीला आलात, पण दुर्दैवानं तुम्ही 9वीत आल्यापासून आपली शाळाच सुरू झालेली नाही. आपल्याला माहिती आहे हा फार कठीण काळ चालू आहे आपला. जे सर्वांसाठीच हा काळ थोडासा क्लेशदायक आपल्याला ठरतो आहे आणि या दृष्टीनं आपण स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे आणि म्हणून आपण घरी बसूनच अध्ययनाचं काम करत आहोत. आणि तुम्ही अध्ययनाचं काम करत आहात, परंतु अध्ययन करत असताना आम्ही तुम्हाला काय अध्ययन केलं पाहिजे याची माहिती देणं आवश्यक आहे. यासाठी यापूर्वी तुम्हाला मी इतर गणिताच्या लिंक शेअर केलेल्या आहेत, परंतु इतर शिक्षकांनी शिक्षण देणं आणि आपल्या स्वतःच्या शाळेतल्या शिक्षकांनी शिक्षण देणं हा फरक तुम्हाला वाटतोच. आणि म्हणून तुमची अपेक्षा असतेच की आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलं पाहिजे. बरोबर आहे विद्यार्थी मित्र हो. त्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करत आहे. आपली जी जुने विद्यार्थी होते त्यांना माहिती आहे गुरव मॅडम गणित घेतात, परंतु 9वीसाठी आपल्या शाळेमध्ये काही विद्यार्थ्यांनी नव्यानं प्रवेश घेतलेला आहे आणि म्हणून मी माझी ओळख करून देते आहे. मी सौ गुरव युवार, गणित भाग 1 यासाठी मी अध्यापनाचं काम करते 9वीसाठी. तर आज आपण पहिल्या प्रकरणाची सुरुवात करणार आहोत आणि पहिलं प्रकरण कोणतं आहे हे माहिती आहे तुम्हाला. पहिल्या प्रकरणाचं नाव सांगू शकाल? संच. तर हे जे संच प्रकरण आहे ते नेमकं काय आहे? संच म्हणजे काय? आता तुमच्या लक्षात येईल की संच म्हणजे एकापेक्षा जास्त एकत्र आलेले घटक. मग तुम्ही म्हणाल मग समूह म्हणता येईल त्याला. हो, समूहही म्हणता येईल, परंतु समूह आणि संच यात नेमका काय फरक आहे हेच मी आता तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, एकापेक्षा जास्त घटक आले की समूह तयार होतो. उदाहरणार्थ फुलांचा गुच्छ, किल्ल्यांचा जुडगा, पक्ष्यांचा थवा, वह्यांचा गट्टा, संख्यांचा गट हे समूहदर्शक शब्द आहेत. आणि फुलांचा गुच्छ म्हटलं की त्यात कमळाची फुलं असतील, गुलाबाची फुलं असतील, कोणतीही फुलं असतील, सगळी फुलं एकत्र आलं की हा झाला गुच्छ. सगळ्या किल्ल्या एकत्रित आल्या की आपण त्याला म्हणतो जुडगा. म्हणजे काय? तर एकापेक्षा जास्त घटक एकत्र आलेत, हा झाला समूह. मग तुम्ही म्हणाल संच आणि समूह ह्यात फरक काय आहे? तर मी असं म्हटलं की एक आठवडा म्हटल्यानंतर आठवड्यामध्ये वार किती? 7 वार. तर मी प्रत्येक विद्यार्थ्याला जर विचारलं तर प्रत्येक विद्यार्थी हेच उत्तर देणार आहे की आठवड्यात वार आहेत 7. आणि हे 7 वार म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. याच्यापेक्षा वेगळं उत्तर कोण देणार आहे का? नाही देणार. परंतु मगाशी मी जे सांगितलं समूहाचं उदाहरण, आता त्यात बघा मी असं म्हटलं की फुलांचा गुच्छ, तर तुमच्यासमोर प्रश्न उभा राहील की कोणत्या फुलांचा? मग चमेली, गुलाब, जाई, जुई असे विविध फुलांचे फुलांची उदाहरणं तुमच्या लक्षात येतील. परंतु आठवड्याचे 7 वार म्हटल्यानंतर सगळ्यांच्या डोक्यामध्ये नेमकी तीच संकल्पना उभी राहील की सोमवार ते रविवार किंवा रविवार ते सोमवार हे 7 वार. पुन्हा मी दुसरं एक उदाहरण सांगते. एका वर्षाचे महिने कुठले महिने आहेत? तुम्ही मराठी की इंग्रजी असे विचाराल. तर मराठी महिने म्हटलं तर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ पुढं तुम्हाला माहिती आहे. आणि इंग्रजी महिने म्हटलं तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, आपण डिसेंबर अखेर मोजतो. मग याच्यामध्ये वेगळं उत्तर कुणाचं असेल का? नाही असणार ना. म्हणजे महिन्याचे जे काही दिवस आहेत ते पण ठराविकच असणार आहेत किंवा वर्षातले महिने जे काय आहेत ते ठराविकच असणार आहेत, त्यात बदल असणार नाही. आता मी बघा असं म्हटलं की वर्गातील हुशार मुलांची नावे सांगा. असं जर म्हटलं तर एखादा मुलगा म्हणेल, मॅडम हा बंडू आहे ना तो खूप हुशार आहे, तो शरद हुशार आहे, तो टीनू हुशार आहे, तो मोनू हुशार आहे,
आणि तो विनू आहे ना, त्याला काहीच येत नाही. दुसरा मुलगा उठेल, विनू उठेल आणि विनू म्हणेल, मॅडम असं काही नाही, मी हुशार आहे. तो टिनू हुशार नाही आहे, मोनू हुशार आहे. म्हणजे वर्गातील हुशार मुलं जर मी विचारली तर प्रत्येकाचं उत्तर वेगळं असणार आहे. मग हा समूह आहे, परंतु या समूहामधले घटक ठराविक आणि निश्चित नाहीत. मग अशी मी महिने सांगितले, आठवड्याचे वार सांगितले, तर हे निश्चित होते घटक. पण तुम्ही वेगळे जर प्रश्न विचारले किंवा वर्गातील शूर मुले कोण आहेत, वर्गात वात्रट मुलं कोण आहेत, तर प्रत्येकाच्या मते ही उत्तरं वेगळी असणार आहेत. मग विद्यार्थी मित्र हो, संच आणि समूह. संच हा समूह आहे, परंतु समूह हा संच असेलच असं नाही. कारण सांगते तुम्हाला, एकापेक्षा अनेक घटक एकत्र आले की तो समूह होतो आणि समूहामधले घटक जर निश्चित सांगता आले तर तो संच होतो. म्हणजे संचाचा उपप्रकार आहे समूह. आता मग तुम्हाला मी असं सांगितलं की महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांची नावं सांगा. तर तुम्ही जी नावं सांगणार आहेत त्याला कोण क्रॉस करू शकणार नाही आहे. कारण महाराष्ट्रातील जे गडकिल्ले आहेत ते ठराविकच आहेत. ते मध्ये विविध किल्ले आहेत, पण जी नावं येणार आहेत त्याला कोण क्रॉस करू शकणार नाही, कारण सगळ्यांची मतं एकच असणार आहेत. मग मी महाराष्ट्रातील गडकिल्ले जर म्हटलं तर हे घटक निश्चित आणि अचूकच असणार आहेत. किंवा आपल्या सूर्यमालेतील ग्रह, हे ग्रहसुद्धा सगळ्यांच्या मते एकच असणार आहेत, वेगवेगळे असणार नाही आहेत. मग आता तुमच्या लक्षात आलं का? पहा बरं, समूह आणि संच हे एकच आहेत का? नाही. समूहातील जर घटक निश्चित असतील आणि अचूकपणे तेच सांगता येत असतील तर त्या समूहाला आपण म्हणतो संच. आता यानंतर तुम्ही संचाची व्याख्या लिहायची आहे आणि मी जे संचाचे जे प्रश्न विचारणार आहे किंवा संचावरील जे प्रश्न विचारणार आहे त्याची उत्तरं तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहेत. तर विद्यार्थी मित्र हो, संच म्हणजे काय हा घटक तुम्हाला नेमका समजला का? समजला नसेल तरीही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि समजला असेल तरी समजला म्हणून लिहा आणि संचाची व्याख्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपला टाका आणि अशी संचाची उदाहरणं तुम्ही तयार करायची आहेत. यापुढील भाग आपण नंतर पाहायचा आहे. तर ठीक आहे, समजलं नसेल तरीही सांगा आणि समजलं असेल तर प्रश्नांची उत्तरं लिहा.